ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. सावंतवाडी शहरातील 57 कोटीच्या नळपाणी योजनेच्या कामावरून प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ठेकेदार आणि पीएमसीच्या जीवावर पाणी पुरवठा अभियंताच नसताना ही योजना सुरू आहे. याबाबत महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे निवृत्त उपकार्यकारी अभियंता मंगेश चिटणीस काय म्हणाले पाहूया. सर, तुम्ही नळपाणी योजना आणि जीवन प्राधिकरणमध्ये कामही केलं, अभ्यासक आहात तुम्ही या गोष्टीचे. आज सावंतवाडी शहरात जी 57 कोटीची नळपाणी योजना होत आहे त्यात काही चुका असल्याचं म्हटलं जात आहे. ती योजना म्हणजे पाण्यात जाण्या संदर्भातले विधान जबाबदार लोकांकडनं केलं जात आहे. काय सांगाल? कारण पारणेकोंड धरणाची नळपाणी योजना, केसरी नळपाणी योजना जी संस्थांकालीन आहे किंवा ही सुद्धा नाही म्हटलं तरी आता 40 वर्षांपूर्वीची योजना आहे, याचा अभ्यास तुम्ही केला, काय सांगाल? मुळात आधी ही जी 57 कोटीची योजना आहे, जी आज सावंतवाडी नगरपालिकेतर्फे केली जाते, राबवली जाते, त्या ठिकाणी शासकीय यंत्रणा इन्व्हॉल्व नाही आहे. त्या ठिकाणी एक प्रायव्हेट कन्सल्टन्सी आहे आणि ज्यावेळेला फेब्रुवारीमध्ये पाईपलाईनचं काम सुरू होतं आणि त्यावेळेला ते काम चुकीच्या पद्धतीने होत होतं म्हणून मी हरकत घेतली होती स्थानिक नगरसेवकांच्या माध्यमातून. त्यावेळेला मला असं कळलं की तिथे एकतर काम सुरू असताना तांत्रिक पर्यवेक्षक म्हणजे इंजिनियर म्हणा किंवा टेक्निकल सुपरवायझर कोणी नव्हता आणि त्यानंतर ज्यावेळेला काम थांबवलं आणि मग ती संबंधित लोक आली, त्यांच्याशी चर्चा करताना लक्षात आलं की ह्या बाबतीमध्ये की ज्या काही तांत्रिक गोष्टी आहेत ज्या पाळल्या गेल्या पाहिजेत किंवा ज्याच्याकडे काटेकोरपणे लक्ष दिलं गेलं पाहिजे, त्याच्याबद्दल थोडंसं त्यांनाही तेवढंसं ज्ञान नव्हतं. तर अशा पद्धतीने जर आपण चांगलं त्याच्यावर जर टेक्निकली जर साऊंड लोकांची देखरेख ठेवली तर मला वाटतं पुढे अडचणी येणार नाहीत. अन्यथा सांगू शकत नाही, कारण आपण म्हणतो की फक्त पाईपलाईनचा विषय नाही, याच्यामध्ये इतरही कामं आहेत. साठवण टाक्या करतोय आपण, जलशुद्धीकरण केंद्र करतोय. या सगळ्या गोष्टींकडे चांगल्या प्रकारे अगदी लक्ष देऊन त्या तांत्रिकदृष्ट्या कशा व्यवस्थित होतील ते वेळोवेळी पाहिलं गेलं पाहिजे, तर ती योजना चांगल्या प्रकारे ही राबवली जाईल. निश्चितपणे राज्यातली एक आदर्श अशी ही सावंतवाडीची नळपाणी योजना आहे आणि जी गुरुत्वाकर्षणावर चालते, फायद्यात चालणारी एक योजना आहे. आज बघितलं तर काही ठिकाणी या योजनेमध्ये म्हणजे ती बाय रोड येणार आहे किंवा अशा पद्धतीचं सांगितलं जातं. जुनी योजना ही वेगळ्या पद्धतीनं होती. त्यामुळे त्या तुलनेत ही नवीन योजना जर केली तर गुरुत्वाकर्षणाच्या ह्या सगळ्या गोष्टीवर काही परिणाम होईल का? त्याचा आर्थिक भुर्दंड नगरपालिकेला पर्यायानं नागरिकांना सहन करावा लागेल का भविष्यात? नवीन योजना सुद्धा जी केलेली आहे आपण, त्याच्यामध्ये मूळ योजनेमध्ये जे उद्भव आहेत केसरी आणि पारणेकोंड धरण, या व्यतिरिक्त तिसरा उद्भव नाही. म्हणजे अर्थातच आपण पारणेकोंड धरणाचं जे अतिरिक्त पाणी आहे ते आपण ह्या योजनेमध्ये उपयोगात आणतो. त्याच्यासाठी आपण एक नवीन जलशुद्धीकरण केंद्र बांधतोय किंवा तिथून वेगळी नवीन पाईपलाईन आणतोय. ह्याचा जर विचार केला तर गुरुत्वाकर्षणावरच ही नवीन योजनासुद्धा राबवली जाणार आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही. गुरुत्वाकर्षण म्हणजे आपल्याला असं कुठे त्या ठिकाणी पंपिंग करावं लागेल किंवा एक्स्ट्रा चार्जेस असतील असं मला वाटत नाही. ही नवीन योजनासुद्धा गुरुत्वाकर्षणावरच आधारित राहणार आहे. निश्चितपणे आपल्या जिल्ह्यातल्या किंवा अनेक ज्या योजना आहेत त्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने केलेल्या पाहायला मिळतात. मी पण त्या काम केलेलं आहे. पण ही योजना एक वेगळी एजन्सी करते. नेमकं काय कारण असेल की प्राधिकरणाला हे काम दिलं नाही? ह्या बाबतीत हा जो चॉईस असतो तो संबंधित नगरपालिकेला असतो. नगरपालिकेने जर समजा ठराव केला की हे काम आम्हाला खाजगी यंत्रणेद्वारे करायचं असेल, कारण हा निधी जो आहे नगरपालिकेला आलेला निधी आहे, तर तो निर्णय घ्यायला ते सक्षम असतात. त्याच्यामुळे असं नाही की त्यांनी शासकीय यंत्रणेच्या मार्फतच करायला पाहिजे असं काही त्यांच्यावर बंधन नाही. यात एक बघितलं तर कोलगावची सुद्धा योजना याच धरणावरनं म्हणजे जी कोलगाव गावाला पूर्णपणे पाणी पुरवठा करणारी होती, मात्र तिथल्या एका जमिनीच्या वादामध्ये किंवा जी तिथे ऑब्जेक्शन घेतलं गेलं लोकांकडनं, त्यामुळे आज ती योजना कोरडी आहे
आज तशीच परिस्थिती राहिली तर 57 कोटीची योजना सुद्धा कोरडी राहण्याची भीती आहे. त्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता का? हो, ज्या ठिकाणी हे काम थांबवलं गेलं आहे त्या आपल्याला ही 57 कोटीची योजना जी आपण राबवणार आहोत त्यामध्ये सुद्धा ती पाईपलाईन त्याच मार्गाने घालणं अपेक्षित आहे किंवा तसंच ते काम केलं जाणं क्रमप्राप्त आहे. त्यामुळे तो जो प्रश्न आहे जिथे ते स्थानिक लोकांनी काही हरकती घेतल्या त्यांनी काम थांबवलं आहे त्यांच्याशी संपर्क करून त्या अडचणी दूर केल्या गेल्या पाहिजेत तर आपल्याला हे पुढचं पाईपलाईनचं काम करता येईल आणि पाण्याकडचं धरणाचं पाणी मुख्य म्हणजे सावंतवाडी शहरापर्यंत आपण आणू शकतो. तर ते झालं नाही तर आपल्याला पुढचं काम करून सुद्धा आपल्याला पाणी आणता येणार नाही. ती गोष्ट खरी आहे. निश्चितपणे या सगळ्यात बघितलं तर ह्या योजनेवर जो अभियंता लागतो पाणी पुरवठ्याचा तोच नाही आहे. त्यामुळे बांधकामचे अभियंता काम पाहत आहेत. याचा काय परिणाम होईल या सगळ्या कामावर? नाही, याच्यामध्ये आता असं आहे की जसं आता तुम्ही विचारलं की यामध्ये शासकीय यंत्रणा काय आहे तर त्यांनी नगरपालिकेने ठरवलं त्याप्रमाणे त्या ठिकाणी एक खाजगी यंत्रणा ज्याला प्रोजेक्ट मॅनेजमेंट कन्सल्टन्सी किंवा PMC म्हणतो ती आपण केलेली आहे. आणि PMCची ही जबाबदारी राहते की त्यांनी त्या ठिकाणी तांत्रिक मनुष्यबळ ह्याचसाठी द्यावं लागतं की नगरपालिकेकडे ते नसतं. त्यामुळे त्यांनी पर्याप्त स्वरूपाचं तांत्रिक जे मनुष्यबळ आहे ते तिथे कार्यरत ठेवायला पाहिजे असतं. त्यांचं स्वतःचं ऑफिस म्हणा किंवा त्यांची पूर्ण यंत्रणा त्या ठिकाणी असणं अपेक्षित असतं. तर ते नगरपालिकेने पाहावं लागेल. नगरपालिकेने ती जर त्यांना जर सूचना दिल्या PMCला तर त्या ठिकाणी आपलं मनुष्यबळ ते वापरतील आणि चांगले इंजिनियर्स त्या ठिकाणी येतील. मग ही अडचण पुढे राहणार नाही. एक शेवटचा प्रश्न म्हणजे 24 तास पाणी येईल असं आश्वासन लोकप्रतिनिधी देत आहेत. 57 कोटीची योजना पूर्ण झाल्यानंतर खरंच जसं 1980च्या काळात 24 तास पाणी यायचं शहराला तसं येईल का? 24 तास पाणी येईल असं मला स्वतःला वाटत नाही. परंतु एक निश्चित आहे की आज जे आपल्याकडे पाण्याची जी लोकांची ओरड होते खास करून उन्हाळ्यामध्ये की जेमतेम 1 तास पाणी येतं किंवा आपल्याकडे अनइक्वल डिस्ट्रीब्युशनचा त्रास खूप होतो की आपल्याकडे मुळात कोकण भागामध्ये उंच सखलपणा आहे. सखल भागात जास्त वेळ पाणी राहतं, उंच भागावर पाणी कमी वेळ थांबतं. तर हा जो निसर्गाचाच एक निसर्गाच्या आपण जडणघडणीचा एक जो भाग आहे तो काय आपण टाळू शकत नाही. त्यामुळे 24 तास पाणी असं राहील असं मला वाटत नाही. 24/7 ही योजना आपण करू शकतो पण त्याच्यासाठी आपल्याला आणि वेगळी काही उपाययोजना करावी. सध्याचं टार्गेट असं आहे की जे पाण्याचं डेफिसिट आहे किंवा जे अनइक्वल डिस्ट्रीब्युशन आहे ते दूर व्हावं आणि लोकांना पुरेसं पाणी जे आहे म्हणजे जो नॉर्म आहे सध्या पाणी पुरवठ्याचा त्या मिनिमम नॉर्मप्रमाणे प्रतिमानशी जे 100 लिटर किंवा 135 लिटरप्रमाणे माझ्या कल्पनेप्रमाणे ही नवीन योजना केलेली आहे. तर प्रतिमानशी 135 लिटर प्रतिदिन एवढा नॉर्मप्रमाणे तरी हे पाणी मिळू शकेल अशा पद्धतीची योजना व्हायला काही हरकत नाही. 24 तासाचा विषय जो आहे त्याच्यासाठी 24/7साठी आपल्याला काही वेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात. त्या प्रस्तुत योजनेमध्ये आहेत असं मला वाटत नाही.